आता आपण करणार आहे बटाट्याचा हलवा। बटाट्याच्या हलव्याला लागणारे साहित्य, हा मी 3 बटाटे थोडंसं वाफलून घेतले, 3 ते 4 चमचा तूप, अर्धा वाटी साय, 1 वाटी साखर आहे, त्याच्यात एक 3-4 विलायची मी कुटून टाकलेले, थोडंसं काजू तुकडे करून घेतलेले। हे बटाटे आता आपल्याला खिसून घ्यायचे आहेत। ह्याला मी थोडंच वाफ देऊन काढलेलं आहे, कारण खिसून घ्यायचे आहेत। जास्त शिजवले की हा खिसता येत नाही। हा खिसून केल्याने हलवा छान होतो। आता खिसून हा तयार आहे, याचा आपण आता हलवा करून घेऊया। हा गॅस चालू केलेला आहे मी, कढई गरम झाली, ह्याच्यात आपल्याला आता तूप टाकायचं आहे। हा घरातला तूप आहे। आता हा खिसलेला बटाटा ह्याच्यात घालून घेऊया। हा गॅस बारीक ठेवून आपल्याला परतून घ्यायचं आहे। हे आधी आपण बटाटे थोडंसं वाफलून घेतलेलं आहे, त्यामुळे आता हे एक 2 ते 3 मिनिटं ह्याला फिरवून घ्यायचं। आधी वाफलून घेतल्यामुळे हा पटकन होतो। आता हा छान वाफलेला आहे। हा साखर घालायचं, आता साखर घालून हा 2-3 मिनिट मी वाफवले। त्याच्यात आपल्याला साय टाकायचं आहे। साय घातल्याने हा खायला खूप छान लागतो। आपण छान मिक्स करून घ्यायचं आहे। हा पण छान मिक्स झाला। आता त्याच्यात आता हा काजूचे तुकडे घालते। आता हे झालेलं आहे, मी गॅस बंद करते। हा बटाट्याचा हलवा आता तयार झालाय।
एका बाउलमध्ये काढून घेऊया. बटाट्याचा हलवा आता तयार झालेला आहे.